नकळत तुला कळतात माझ्या मनातले शब्द. मी स्तब्ध होऊन पाहतो तुझ्या ओठावर खुलणारे अर्थ. तुझं स्मित हसणं, मागे वळून पाहणं, जसं ओठावर आलेले शब्द मी कवितेत शब्दबद्ध करणं. हिरवा शालू, तुझ्या कांकणांची झंकार, बेधुंद वारा, चांदण्यांची आत, मदोष होऊ दे तुझ्या जवानीच्या मदिरात. परीसारखी तू आणि तुझं रूप, तुझ्या केसांच्या जाळ्यांनी मला ओढून घे, तुझ्या ओठांचे अमृत मला पिऊ दे. तुझ्या मिठीची ऊब, श्वासांचा गंध, बहरला चाफा, मिलनाचा बंध, इवल्याशा मनाला प्रेमाचा छंद, गुलाबी थंडीत तू मी धुंद. कांकणांचं तुटणं, चाफ्याचं बहरणं, मोहरून आल्या प्रीतीचं एकरूप श्वास होणं. प्रेम म्हणजे नेमकं काय असतं, त्याने एकदा तिला हसून विचारलं. प्रेमामध्ये फुलतात रंगीन फुले, प्रयत्नाने होतात सारे मार्ग खुले. त्याला आणि तिला हवा असतो सहवास, सुखाचा एकांत आणि प्रेमाचा सुहास. प्रेम म्हणजे जीवनभराची साथ, निर्जन वाटेवर आधाराचा हात. त्याचा हात हातात घेत तिने उत्तर दिलं. प्रेम करणं सर्वांना जमत नाही, ज्याला ते जमलं त्याला ते मिळत नाही. सगळेच करतात म्हणून आपण करायचं नसतं, आणि जर केलंच तर पूर्णपणे ते निभवायचं असतं. प्रेमात हसणं सगळ्यांना शक्य नसतं, कारण प्रत्येकाला ते सुख मिळत नसतं. सगळीच मनं सगळ्यांना कळत नसतात, म्हणूनच तर काही तरतात, काही फसतात. तिला मिठीत घेत त्याने त्याचं मत मांडलं. प्रीतीचा सूर तू, जगण्याचा ध्यास तू, आठवांच्या मैफिलीत विरहाचा छंद तू, माझ्या कवितांच्या शब्दात प्रेमाचा अर्क तू. मनाच्या रांजणात तुझ्या प्रेमाचं पाणी, जपून वापर राणी, नाहीतर राशील तहानी.
हाय मित्रांनो, कविता आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.